त्यासाठी सर्व नियमांचे काटेकोर पालन करून सर्व मिळून बनवूया स्वच्छ भारत सुंदर भारत समृद्ध भारत आणि विकसित भारत. आता मला अभिमानाने म्हणता येईल भारत माझा देश आहे. सज्जन हो, आपण नेहमीच शासनाला दोष देत असतो. आपला हातभार शून्य असताना शासनाने सर्व काही केले पाहिजे असे आपण गृहीत धरतो. परंतु स्वतः सर्वत्र उकिरडा करायचे आपण सोडत नाही. आपण कधी मध्येच थांबून रस्त्यावरील कागदाचा कपडा उचलून कचऱ्याच्या पेटीत टाकणार आहोत का? आपली अपेक्षा असते की रेल्वेने स्वच्छ प्रसाधने पुरवावी, परंतु प्रसाधने स्वच्छ कशी ठेवावी हे आपण कधी शिकणार? आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ अब्दुल कलाम म्हणतात की देश माझ्यासाठी काय करतो यापेक्षा मी देशासाठी काय करते याचा विचार होणे महत्त्वाचे आहे. Don't ask what your country is doing for you, but ask what you are doing for your country.
the responsibility is given to me to speak about this auspicious day of Parents' Day. But I started feeling as if I am also a school student, and the program presented by various teams were really very touchy. One thing I observed here, that our youngsters, they have tremendous